ನಮಸ್ಕಾರ ಕ್ರಾಂತಿಭೂಮಿ ಓಲ್ಡ್ ಥಿಂಕರ್ಸ್ನಲ್ಲಿ ತಮಗೆ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ. ಇಂದಿನ ವಿಷಯಗಳು: ಬೀದರ್ ನಗರಕ್ಕೆ ಫೆಬ್ರವರಿ 14ರಂದು ಆಗಮಿಸಲಿರುವ ಚಲನಚಿತ್ರರಂಗದ ದಿಗ್ಗಜ ನಟ ನಿರ್ದೇಶಕ ನಿರ್ಮಾಪಕರು ಮತ್ತು ಕನ್ನಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಟಿಎಸ್ ನಾಗಭರಣ ಅವರು ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆಯ ವಿಜಯಕುಮಾರ್ ಸೋನಾರೆ ಅವರು ಮನವಿನ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹ ವಿಷಯವನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ನಮಸ್ಕಾರ ವಿಜಯಕುಮಾರ್ ಸೋನಾರೆ ಅವರೇ. ಈ ಏನು ಈಗ ನಮ್ಮ ಬೀದರ್ ನಗರದಲ್ಲಿ ಇತ್ತೀಚೆಗೆ ಅನೇಕ ಸಂಗೀತ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ, ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಾಹಿತ್ಯ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಸಾಮಾಜಿಕ ಚಟುವಟಿಕೆಗಳು ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ, ಇಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈ ಫೆಬ್ರವರಿ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಡೀತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳ ಬಗ್ಗೆ ತಾವು ಅನಿಸಿಕೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳಿ. ಸರ್ ನಮಸ್ಕಾರ. ನಾನು ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆ ಪರವಾಗಿ ನಮ್ಮೊಬ್ಬ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಸಂಚಾಲಕನಾಗಿ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅಂದರೆ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಆಹ್ವಾನ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಸಂಘಟನೆ ಮುಖಂಡರಿಗೆ ನಾನು ಅಪೀಲ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆ ಹುಟ್ಟಿ ಭಾಳ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆ ಒಂದು ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಬೆಳೀತಾ ಇದೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ಬೀದರ್ ಜನತೆಯ ಎಲ್ಲ ಸಂಘಟನೆ ಮುಖಂಡರಿಗೆ ಭಾಳ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳ್ತೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ನೂರಾರು ಸಂಘಟನೆಗಳು ನಾವು ಬರ್ತೀವಿ ನೀವು ಬರ್ತೀವಿ ಅಂತ ಒಗ್ಗೂಡಿಸಿ ಅಂದರೆ ಸಂವಾದದಿಂದ ನಮ್ಮ ಒಂದು ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆ ಬೀದರಲ್ಲಿ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಫೆಬ್ರವರಿ 12 ಮತ್ತು 11ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನನಗಂತೂ ಭಾಳ ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ರಾಜ್ಯದ ನಮ್ಮ ಒಕ್ಕೂಟದ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಗಡಿಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹೋದ ಸರ್ತಿ ಬಂದಿರುವಾಗ ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣ ಮುಂದೂಡಲಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ಕನ್ನಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಟಿ ಎಸ್ ನಾಗಮಣ್ಣ ಸರ್ ಅವರು ಹೋದ ಸರ್ತಿ ಅನಿವಾರ್ಯ ಕಾರಣದಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದೂಡಲಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ಈವಾಗ ವಿಶೇಷವಾಗಿ 14ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ನಾಗಮಣ್ಣ ಸರ್ ಅವರು ಕನ್ನಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ರಾಜ್ಯದ ಒಬ್ಬ ಧೀಮಂತ ಸಂಘಟಕ ರಾಜ್ಯದ ಒಬ್ಬ ರಂಗಕರ್ಮಿ ನಮ್ಮ ಕಪ್ಪಣ ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಸ್ವಇಚ್ಛೆಯಿಂದ ಆ 14ನೇ ತಾರೀಕು ಭಾಗವಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಿಶೇಷವಾಗಿ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ನೌಕರ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಸೇರಿಕೊಂಡು ಇವತ್ತಿನ ಬಿದ್ರಿ ಸಂಸ್ಕೃತಿ ವೇದಿಕೆಯ ನಮ್ಮ ಅಕ್ಕೋರಾದಂಥ ರೇಖಾ ಸೌದಿ ಅವರಿಗೆ ಆಹ್ವಾನ ಮಾಡಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನಮಗಂತೂ ನಿಜವಾಗಲೂ ಇಲ್ಲಿ ನೂರಾರು ಸಂಘಟನೆ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಭಾಳ ಖುಷಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಹೊರ ರಾಜ್ಯದಿಂದ ಹೊರ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ 18-20 ಕಲಾವಿದರು ಕರೆಸಿ ವಾದ್ಯ ಪರಿಕರದೊಂದಿಗೆ ಏನು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆ ನನ್ನ ವಿನಂತಿ ಏನಿದೆ ಅಂದರೆ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಸಂಘಟನೆ ಪ್ರಮುಖರಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ 12 ಮತ್ತು 14ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಬಂದು ತಾವು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ನಾನು ಕಳಕಳಿಯಿಂದ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀನಿ. ತಾವು ಮಾಹಿತಿ ನೀಡಿ ಮತ್ತು ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀರಿ ಎಲ್ಲ ಕಲಾಭಿಮಾನಿಗಳಲ್ಲಿ ಕನ್ನಡಿಗ ಅಭಿಮಾನಿಗಳಲ್ಲಿ ಮನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದು ತಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು ಸರ್. ನಮಸ್ಕಾರ ಸೋನಾರೆ ಅವರೇ. ನಮಸ್ಕಾರ. ಇದೇ ಫೆಬ್ರವರಿ 14ರಂದು ಬೀದರ್ ನಗರದ ಲಿಂಗೈಕ್ಯ ಡಾಕ್ಟರ್ ಚನ್ನಬಸವ ಪಟ್ಟದೇವರು ಜಿಲ್ಲಾ ರಂಗಮಂದಿರದಲ್ಲಿ ಬಿದ್ರಿ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆಯಿಂದ ರಾಜ್ಯಮಟ್ಟದ ಬಿದ್ರಿ ದತ್ತಿ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪ್ರದಾನ ಸಮಾರಂಭ, ಬಿದ್ರಿ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಜರುಗಲಿವೆ. ಫೆಬ್ರವರಿ 14ರಂದು ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಗಂಟೆಯಿಂದ ಮಧ್ಯಾಹ್ನ 2 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಉದ್ಘಾಟನೆ ಹಾಗೂ ಜಿಲ್ಲೆಯ ಕಲಾ ಪ್ರದರ್ಶನ, ಸಂಜೆ 5 ಗಂಟೆಯಿಂದ ರಾತ್ರಿ 8 ಗಂಟೆಯವರೆಗೆ ಸಂಗೀತೋತ್ಸವ ಹಾಗೂ ಬಿದ್ರಿ ದತ್ತಿ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪ್ರದಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ನಡೆಯಲಿವೆ. ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಯ ಖ್ಯಾತ ಸಂಗೀತಗಾರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಬೀದರ್ ನಗರದ ಸಂಗೀತ ನಾಮರಾದಂತಹ ಶ್ರೀ ವೈಕುಂಠದತ್ ಮಹಾರಾಜ್ ಹಿರಿಯ ಸಂಗೀತ ವಿದ್ವಾಂಸರು ಇವರಿಗೆ ರಾಜ್ಯ ಮಟ್ಟದ ಬಿದ್ರಿ ದತ್ತಿ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪ್ರದಾನ ನಡೆಯಲಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಉದ್ಘಾಟಕರಾಗಿ ಕನ್ನಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಚಲನಚಿತ್ರರಂಗದ ದಿಗ್ಗಜರು, ನಿರ್ಮಾಪಕರು, ನಿರ್ದೇಶಕರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಟಿ ಎಸ್ ನಾಗಭರಣ ಅವರು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಖ್ಯಾತ ಹಿರಿಯ ರಂಗಕರ್ಮಿ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಜಿ ಕಪ್ಪಣ್ಣ ಅವರು ಪ್ರಶಸ್ತಿ ಪ್ರದಾನ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಖ್ಯಾತ ಚಲನಚಿತ್ರ ಸಂಗೀತ ನಿರ್ದೇಶಕ ಬಿ ವಿ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಅವರು ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಆಗಮಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಇಲಾಖೆಯ ಬೀದರ್ ಸಹಾಯಕ ನಿರ್ದೇಶಕ ಸಿದ್ದರಾಮ್ ಸಿಂಧೆ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಆಗಮಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀಮತಿ ರೇಖಾ ಅಪ್ಪರಾವ್ ಸೌದಿ ಅವರು ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಬಿದ್ರಿ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆ ಬೀದರ್ ಇವರು ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ವಹಿಸಿಕೊಳ್ಳಲಿದ್ದಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಬೇಕೆಂದು ಬಿದ್ರಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ವೇದಿಕೆಯ ವಿಜಯಕುಮಾರ್ ಸೋನಾರೆ ಅವರು ಮಾತನಾಡಿ ಮನವಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹಿರಿಯ ಪತ್ರಕರ್ತರಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಲೇಖಕರು ಕಲಬುರಗಿಯ ಮೈಪಾಲ್ ರೆಡ್ಡಿ ಮುನ್ನೂರ್,
ಕನ್ನಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಸದಸ್ಯ ಸುರೇಶ್ ಬಡಿಗೇರ್, ಕಸಾಪ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ಸುರೇಶ್ ಚಂದ್ರಶೆಟ್ಟಿ, ಸೋಲೋ ವಾದನ್ ಸಂಗೀತೋತ್ಸವದ ವಿಶೇಷ ವ್ಯಕ್ತಿ, ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಹಾರ್ಮೋನಿಯಂ ಸೋಲೋ ವಾದನ್ ಮಾಡುವ ರಾಜೇಂದ್ರ ಸಿಂಗ್ ಪವಾರ್ ಅವರು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಜೊತೆಗೇ ಸಿತಾರ್ ವಾದಕರು ಶಿವರಾಜ್ ಕಾಶೆಟ್ಟಿ, ನಾಟ್ಯಶ್ರೀ ನೃತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿಯ ಶ್ರೀಮತಿ ರಾಣಿ ಸತ್ಯಮೂರ್ತಿ, ತಬಲ ವಾದಕರಾದಂಥ ರೋಷನ್ ರಮೇಶ್ ಕೊಳಾರ್ಕರ್, ಸಿತಾರ್ ವಾದಕರಾದಂಥ ರಿತೇಶ್ ಕಾಲ್ಶೆಟ್ಟಿ, ದಿಲೀಪ್ ಕುಮಾರ್ ಕಾಡ್ವಾಲ್, ಶಿವಕುಮಾರ್ ಪಾಂಚಾಳ್, ವಿಷ್ಣು ಜನಮಡ್ಕರ್ ಬೀದರ್, ಕುಮಾರಿ ಭವಾನಿ, ದಿಲೀಪ್ ಕುಮಾರ್ ಪಾಂಚಾಳ್, ಕುಮಾರಿ ಮಾನ್ಸ, ಶಿವಕುಮಾರ್ ಪಾಂಚಾಳ್, ಕುಮಾರಿ ಅಶ್ವಿನಿ ಪ್ರಭುಲಿಂಗ ಸ್ವಾಮಿ, ಕುಮಾರಿ ಧ್ರುವ್ಯ, ರಾಜೇಶ್ ಕುಲಕರ್ಣಿ, ಕುಮಾರಿ ವೀಣಾ ಚಿಮ್ಕೋಡೆ, ಕುಮಾರಿ ಆದಿತ್ಯ, ಶಿವಕುಮಾರ್ ಪಾಂಚಾಳ್, ಕುಮಾರಿ ಅಕ್ಷತಾ ಹಾಗೂ ಅಂಕಿತಾ ಬಿರಾದರ್, ಕುಮಾರಿ ಶ್ರೀಕರಿ ಎನ್ ಕುಲಕರ್ಣಿ, ಕುಮಾರಿ ಸೋನಾಲಿ ಕಮಲಾಪುರ್ಕರ್, ಕುಮಾರಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಸೌದಿ, ಕುಮಾರಿ ಮಧುಶ್ರೀ ಸೌದಿ ಅವರುಗಳು ಸಂಗೀತ ನೃತ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಡೆಸಿಕೊಳ್ಳಲಿದ್ದಾರೆ.
ಈ ಹಿಂದೆ ಕನ್ನಡ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಚಲನಚಿತ್ರರಂಗದ ದಿಗ್ಗಜರಾದ ನಿರ್ದೇಶಕರು ನಿರ್ಮಾಪಕರಾದಂತಹ ಟಿ ಎಸ್ ನಾಗಭರಣ ಅವರು ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಆಗಮಿಸಿದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶಾಹಿನ್ ಕಾಲೇಜಿನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅಬ್ದುಲ್ ಖದೀರ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿರುವುದು ಹೀಗೆ बोल के वापिस करे थे। वो बड़ी गलती बचपन में मैं जब सेवन्थ में एट में था जब जो है वो वातावरण जो गलत वातावरण था उसका एहसास मुझे है। जब होश में आने लगे तो एहसास हुआ और जब बेंगलुरु में गया तो नॉर्थ इंडियन स्टूडेंट्स थे वहाँ से कुछ सऊदी में काम करने के लिए गया था जब तो मुझे माहौल नहीं मिला और जब मैं वापस आकर स्कूल में लगा एक वक्त गुजरने के बाद पब्लिक में आया तब सोचने का फोकस करने का टाइम मेरे पास नहीं था। इसकी वजह से आज तक मैं कनाडा से खाली हूँ और ये इसका मुझे पूरा पूरा एहसास है। मुझे एहसास है कि मुझे नुकसान हुआ है तो मैं नई जनरेशन को नुकसान नहीं होना बल्कि ये मुसलसिल कोशिश कर रहा हूँ। लास्ट 20 ईयर्स बिफोर मस्जिद के अंदर नाइट में जो है गवर्नमेंट एम्प्लॉइज़ को जिनको कनाडा नहीं आता था वहाँ पर ट्रेनिंग का सिलसिला शुरू किया था। वाली साहब उस ज़माने से जानते हैं और यहाँ के प्रेस के लोग जानते हैं। रंग मंदिर में जब कभी भी इरादा होता दिल की बात बोलता था, लोगों को कन्नड़ मीडियम में पढ़ने की तरगीब देता था और कन्नड़ मीडियम के स्टूडेंट्स को स्पेशल कंसेशन के साथ मैं शाहीन में लेकर उनकी सेवा करने का शौक हुआ। आप यकीन नहीं करेंगे, यू नॉट बिलीव, इस साल शाहीन से 30 स्टूडेंट्स कन्नड़ मीडियम के फ्री गवर्नमेंट पूरे यकीन से बोल सकता हूँ, कॉन्फिडेंस के साथ बोल सकता हूँ कि पूरे कर्नाटका में शायद इसकी कोई एग्जांपल नहीं है। आज मैं कौन सा सरस्वती स्कूल से मेरे पास लिस्ट है, मैं निकाल के देखा था 8 स्टूडेंट्स इस साल सरस्वती स्कूल के कन्नड़ मीडियम के 8 स्टूडेंट्स गवर्नमेंट मेडिकल सीट बेंगलोर मेडिकल कॉलेज में बच्चा है, टॉपर जो है हमारा कन्नड़ मीडियम बेंगलोर में BMC में जो है एडमिशन लिया है। मैं आज नहीं बोल रहा हूँ, आप नहीं बोल रहा हूँ, रंग मंदिर में ठहर के डंके की चोट पे ये लास्ट 15 ईयर से बोल रहा हूँ हमारे पास टैलेंट की कमी नहीं है। यहाँ पे हमारे सर जी बैठे हुए हैं इन्हें नेशनल अवार्डी टीचर बैठे हुए हैं, वो जानते हैं। प्रदीप नाम के एक बच्चे को कन्नड़ मीडियम के बच्चे को लाकर ऐसा छोड़ दिए थे, आज वो प्रदीप जो है गवर्नमेंट ऑफ इंडिया के मिलिट्री के डिफेंस के सीक्रेट कंस्ट्रक्शन कंपनी में एडवाइज़र है। आपको यकीन नहीं होगा, वहाँ से रिज़ाइन करके वो अब अडानी की एक बड़ी जो है कुछ पाइप लाइन बन रही है उसमें कंसल्टेंट के हिस्से से काम कर रहा है। वो गन्नी बैग में आया था, गन्नी बैग में उसके पास कुछ नहीं थे, दो कपड़े थे गन्नी बैग के अंदर पकड़ लेके लाया था, वो आज जो है इस मुकाम पे है। ऐसे हज़ारों बच्चे हैं, मैं कुछ नहीं कर रहा हूँ, जो भी अवसर मिल रहा है उसकी सेवा कर रहा हूँ। कहा के लिए आज कल ये प्रोग्राम है वहाँ पर मंदिर में है, परसों प्रोग्राम में ये 30 स्टूडेंट्स को बल्कि बीदर डिस्ट्रिक्ट के जितने भी कन्नड़ मीडियम के स्टूडेंट्स जिनको गवर्नमेंट सीट मिली है उनको आनर भी किया जा रहा है। मैं चाहूँगा कि आप कल मौका हो तो शाहीन ज़रूर विज़िट कीजिए, देखिए शाहीन में थोड़ा सा काम हो रहा है। और मेरा मानना है ये बात सही है, दुनिया उसको कबूल करना है, यल्ला भाषा हो देव उर्दू भाषा तमाम जुबानें खुदाई जुबानें ये खुदाई जुबानें हैं। भाषा का भेदभाव जो किसी ज़माने में लाशूरी के ज़माने में इलिटरेसी के ज़माने में जहालत के ज़माने में हुआ करता था, आज जो है तमाम भाषाएँ भगवान की भाषाएँ हैं, खुदा की भाषाएँ हैं, और तमाम मज़हब को जो है रिस्पेक्ट देना है, तमाम ज़ुबानों को रिस्पेक्ट देना है, भाईचारगी का माहौल बनाना है। आपको सुनकर बड़ी खुशी होगी, शाहीन में ऐसा कल्चर है, हिंदू मुस्लिम इस तरह से रहते हैं और मोर देन 50% जो है हमारे ब्रादरान वतन हमारे हिंदू भाई जो है अपने बेटी बेटियों को जो है शाहीन में भेजते हैं, हॉस्टल में भेजते हैं और इस तरह से रहते हैं। शायद इसीलिए 2013 में मुझे नहीं इंस्टीट्यूशन को राजस्व अवार्ड मिला था और ये कर्नाटका की हिस्ट्री में सिर्फ दो इंस्टीट्यूशन को ये राजस्व अवार्ड मिला था जिसमें से
शाही नख है, और ये इंडिविजुअल्स को दिया जाता है, कलाकारों को दिया जाता है, लेकिन इंस्टीट्यूशन को दूसरी मरतबा हिस्ट्री में दो ही लोगों को दिया गया है जिसमें शाहीन भी है। वाली साहब जो है तकरीबन 25 साल से जानते हैं, 30 साल से जानते हैं। जब मैं स्कूल शुरू किया था तो हमारे पिताजी कितना परेशान थे, एक इंजीनियर ये क्या हो गया है, पागल हो गया है, नर्वस हो गए थे जानते हैं। तो जो है सब नर्वस थे, मेरे फ्रेंड्स मेरा मजाक उड़ाते थे। ये कनाडा के स्टूडेंट्स हैं जिनके फोटोज के साथ 30 स्टूडेंट्स हैं। तो जानते हैं ससुराल को लगा हाँ वो लोग नर्वस हो गए, वो सोच लिए कि हमारे साथ धोखा होगा। हम इंजीनियर समझे थे, ये क्वार्टर्स में रहेगा, सऊदी में जॉब करेगा, गवर्नमेंट जॉब करेगा, बड़ा कॉन्ट्रैक्टर बनेगा। ये दीवाना जो है वो एक कमरे में स्कूल प्राइमरी, ये कमरे में आप देखे हैं, एक कमरे में वाली साहब हमारे पिताजी बहुत एक दूसरे के चाहने वाले, डॉक्टर सिद्धार्थी साहब हमारे पिताजी के खास फ्रेंड्स में थे, बहल उन सबकी जो है सबका सपोर्ट रहा, सबका इंकरेजमेंट रहा। गरीबों की शायद दुआएं हैं काम करने का मौका मिल रहा है। एसबीआर में फेल हो सो बच्चा आनंद राव का बीएमसी में लगा सीट, डॉक्टर सी आनंद राव। आनंद राव साहब तो जो है आप ब्लाइंडली लाके बच्चों को छोड़ते थे मेडिकल सीट में फ्री एमडीपी फ्री। एक घर में 6 बच्चे, एक घर में 12 बच्चे डॉक्टर बने हैं। मैं हिसाब कर रहा था 160 हाउसेस को बीदर डिस्ट्रिक्ट के 160 हाउस को एक डॉक्टर हम देने में कामयाब। और ये कर्नाटका स्टेट के 8% होता है, हम इंडिया के 1% डॉक्टर देने की ख्वाहिश रखते हैं। 600 डॉक्टर अगर हमारे पास ईयरली निकले तो हम इंडिया के 1% देंगे, और बीदर पीछे नहीं है। ये मैं आज चैलेंज से बोलता हूँ। जब मैं पहली मरतबा बेंगलोर गया था तो लोग पूछते थे बीदर किधर है, बीदर किधर है। 40 रुपीज में बस से पहली लग्जरी शुरू हुई थी डिलक्स कोच, 60 रुपीज रेंट था, वो बस से मैं गया था तो लोग बीदर को तो पूछते थे किधर है, हैदराबाद में है क्या पूछते थे। लेकिन आज जो है बीदर जो है बड़ी शान से हम बीदर को नेशनल लेवल पर इंट्रोड्यूस करने में हमको कामयाबी मिली है, और बीदर पीछे नहीं है, बीदर में बड़ी ताकत है। लोग परेशान होते थे, कभी पूछ रहे थे मुझे जज्बात में आके पूछ रहे थे कि उल्टा कैसा होगा, ट्रेन से आ रहे हैं जा रहे हैं लगा पता चला कि बेंगलोर से बच्चे बीदर पढ़ने आ रहे हैं तो ये उल्टा कैसा हुआ पूछे, तो मैं बोला ये उल्टा नहीं हुआ, सीधा यही है, कुछ दिन के लिए उल्टा हो गया था। 14वीं सदी में जो है बसवन्ना के ज़माने में जो है वो पूरी दुनिया से लोग पढ़ने के लिए सीखने के लिए संस्कृति सीखने के लिए यहाँ आते थे। 650 साल पहले महमूद गावान में 25 कंट्रीज के पढ़ने आते थे, आज फिर वो दौर जारी है। आप सब रिपीटर की शुभकामनाएं, दुआएं, सपोर्ट साथ हैं, काम करने का मौका मिल रहा है। ये जनरेशन ही हमारा सब कुछ है, ये जनरेशन ताकतवर है तो हमारा देश ताकतवर है। हमारे देश में फिर से सोने की चिड़िया बनने की ताकत है, फिर से सोने की चिड़िया बनने की ताकत है। ये फिर से दुनिया का सुपर पावर बनेगा, किसी ज़माने में था, सुपर पावर बनेगा अगर हमारी जनरेशन ताकतवर हो जाए, हम में जो है भाईचारगी आ जाए, मोहब्बत आ जाए, एक दूसरे को सपोर्ट करने का जो है सिलसिला शुरू हो जाए, और हमारी जनरेशन ताकतवर है तो हमारा देश ताकतवर है। हम जनरेशन के लिए कुछ करना चाहते हैं, हमारा हो गया, हमारा सबका हो गया है, लेकिन जनरेशन को बना कर जाना है, जनरेशन को बना के जाना है, ये इसको ताकतवर बना के जाना है। इसी एहसास के साथ स्टूडेंट्स की सेवा कर रहा हूँ। अभी 17,000 स्टूडेंट्स की सेवा का मौका मिल रहा है, और पूरे इंडिया से स्टूडेंट्स पढ़ने आते हैं। बरेली से एक बच्ची आई है, नैना गुप्ता, राम भरोसे गुप्ता की बेटी नैना गुप्ता। मैं पूछा था कि कैसा आ गए, तो नहीं हमारे जान पहचान के दोस्त हैं, उनके फ्रेंड की बेटी जो है और यहाँ पर आप पास है, उससे बात हुई थी इसलिए हम आ गए। मैं क्लास में जाके पूछा नैना गुप्ता बताओ कौन सी फ्रेंड है आपकी, तो मैं हैरान हो गया कि जो है वो मुस्लिम बच्ची है जिसके रेफरेंस से ये बच्ची है। मैं हमारी बच्चियों से पूछा था क्लास में कि शाहीन में और दूसरे कॉलेजेस में क्या फ़र्क है, तो कोई बोल रहा ट्यूशन जाने की ज़रूरत नहीं, कोई बोल रहा डिसिप्लिन है, लेक्चर्स अच्छे हैं। जब रूपाली का नंबर आया, रूपाली पीछे बैठी भी थी, तो पूछा रूपाली तुम बताओ क्या हो रहा, तो रूपाली ठहर के बोलती है सर मैं शाहीन में आने के बाद से मम्मी पापा को रेस्पेक्ट दे रही हूँ। हम मम्मी पापा को रेस्पेक्ट देने का लेक्चर नहीं देते, वातावरण माहौल देते हैं, करिकुलम
पेडोलॉजी और इन्वायरमेंट, ये तीनों चीज़ें इक्वली इम्पॉर्टेंट हैं। उसके इम्पॉर्टेंस को समझते हुए एक अच्छा प्यार भरा माहौल बनाने की हम कोशिश कर रहे हैं। मैं शायद ज़्यादा वक्त ले लिया, आप इजाज़त दिए हिंदी का, इसलिए हाथ साफ बहुत अच्छा अगर पढ़ा में रोकते शायद आधे मिनट में बात सुनेगा कि ये ले लीजिए सर। सर सर इन्होंने कर्नाटक ಎಲ್ಲಾ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗಳಲ್ಲಿ ಐ ಸಿ ಯು ನೋಡಿದ್ದೀವಿ ಸರ್, ಇವರು ಕಾಲೇಜಲ್ಲಿ ಐ ಸಿ ಯು ಇದೆ ಸರ್, ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಅಲ್ಲ ಐ ಸಿ ಯು ಬೈಠಾ एक अवसर दीजिए, हमारा ए आई सी यू देखिए, अकेडमिक इंटेंसिव केयर में एक बच्चा प्लीज कर ले जाइए, एक बच्चा जो कन्नड़ा लैंग्वेज का नाम नहीं सुना था, कन्नड़ा कभी सुना नहीं था, बिहार का बच्चा है, यूपी का बच्चा है, वेस्ट बंगाल का बच्चा है, वो आता है 10 से 15 दिन में कन्नड़ा कैसा सीखता है, 30 डेज 35 डेज में 10th स्टैंडर्ड की कन्नड़ा पढ़ने लिखने के काबिल बनता है, ये ए आई सी यू का कमाल है। पूरे इंडिया में ए आई सी यू को इंट्रोड्यूस करने में ड्रॉपआउट को जो कभी स्कूल नहीं गया बच्चा उसको हम लेते हैं, 3 स्कूल वाले निकाल दिए उसको हम लेते हैं, और टॉप मेडिकल कॉलेज में भेजने में उनको हमको कामयाबी मिल रही है। ये सिर्फ हमारा मानना है कि ये ए आई सी यू का कॉन्सेप्ट को आम कर दें, और कल ही शायद अनाउंस होगा वहाँ पे रंग मंदिर में, बीदर डिस्ट्रिक्ट के लोग नौजवान यूथ्स जो गवर्नमेंट जॉब की तलाश में हैं और कन्नड़ा की वजह से रुक जा रहे हैं, उनके लिए फ्री 40 डेज कन्नड़ा टीचिंग का प्रोग्राम शाहीन की तरफ से कल अनाउंस होगा। ऐसे कोई हैं तो उनको भेजिए, मराठा बॉर्डर के लोगों को भेजिए, और कन्नड़ा के हमारे बेहतरीन लेक्चर्स हैं, जगह है पढ़ाने की, हमको ख्वाहिश है, हमारी मदद कीजिए, और शायद हमें वक्त ज़्यादा बहुत बढ़िया बनेगा जी, ये ले गए धन्यवाद बड़ू आपको। कल एआईसीयू देखने के लिए आपको 10 मिनट के लिए बता देंगे, यूनिट का एक्सपेरिमेंट होगा ये। ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷ ವಹಿಸಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತ ಮತ್ತು ಹಿರಿಯ ಪತ್ರಕಾರರಂತ ವಾಲಿಸರು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಕಂಠಾಣಿ ಸರ್ ವೈಜನಾಥ್ ಕಂಠಾಣಿ ಸರ್ ವೈಜನಾಥ್ ಕಂಠಾಣಿ ಸರ್ ಅಬ್ದುಲ್ ಖದೀರ್ ಸರ್ ಅಬ್ದುಲ್ ಖದೀರ್ ಸಾಹೇಬರು ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ನರ್ತಕತ್ತ ಎಲ್ಲ ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದವರು, ಕನ್ನಡ ಪರ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಮತ್ತು ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು ಅಣ ಮತ್ತು ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಒಟ್ಟಿಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದು ನನ್ನ ಆಸೆ. ಇದಕ್ಕೆ ಪೂರ್ವವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಅಂಗನವಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರೆಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿದೆ ವಿದ್ಯಾತ್ಮಕವಾದಂಥ ನಿರ್ಧಾರಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ತಗೋಬೇಕಾಗಿದೆ, ಅದು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮನಸ್ಸು ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ, ಅವರ ಅರೆ ಮನಸ್ಸನ್ನು ಇಲ್ಲಿ ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳಿಂದ ಮನವಿ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ ಮತ್ತು ಅಧಿಕಾರಿಯುತವಾಗಿ ಶಿಕ್ಷಣ ಬಹುಮುಖ್ಯವಾಗಿ ಆಗಬೇಕಾದಂಥದ್ದು ಮತ್ತು ನಗರಸಭೆಗಳಲ್ಲಿ ಆಗಬೇಕಾದಂತಹ ನಾಮಫಲಕಗಳ ಬದಲಾವಣೆಗಳು ಇತ್ಯಾದಿಗಳಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ಬಹುಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಎರಡೂ ಅಲ್ಲದೇ ಕನ್ನಡ ಕಾಯಕ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ಕನ್ನಡವನ್ನು ಬಳಸಬೇಕು ಎಂಬಿದೆ ಅನ್ನೋದರ ಬಗ್ಗೆ ಕೂಡ ನಾವು ಸಾಕಷ್ಟು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಕನ್ನಡ ಕಾಯಕ ವರ್ಷವನ್ನು ಬೀದರ್ನ ಮಾದರಿಯಾಗಿಟ್ಟುಕೊಂಡು ಇನ್ನುಳಿದ ರಾಜ್ಯಗಳ ಮಾಡಲಿ ಅಂತ ಅದ್ಭುತವಾದ ಕೆಲಸಗಳಿಗೆ ಸಾಧ್ಯ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದೇನೆ, ಸಾಧ್ಯ ಆಗುತ್ತೆ ಅನ್ನೋ ಆಶಯವನ್ನು ಸರಿಗೆ ನೋಡುತ್ತೆ. ಇಲ್ಲಿಗೆ ಇಂದಿನ ವಿಶೇಷ ಮುಗಿಯಿತು. ನಾಳೆ ಇನ್ನಷ್ಟು ಹೊಸ ಹೊಸ ವಿಷಯಗಳೊಂದಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ. ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಒಂದಿನಗಳು ನಾನು ನಾಕಟ್ಟಿ ಧರ್ಮಾಪುರ್ ಬೀದರ್, ಕ್ರಾಂತಿಭೂಮಿ ಓಲ್ಡ್ ಥಿಂಕರ್ಸ್ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಧನ್ಯವಾದಗಳು, ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ವಿಷಯಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳಿ. ಹಾಂ, ಮರೆಯದಿರಿ, ಫೆಬ್ರವರಿ 14ರಂದು ಮತ್ತೆ TS ನಾಗಾಭರಣ ಅವರು ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಬರಲಿದ್ದಾರೆ.